आज मी तुम्हाला एक ऑथेंटिक कारवारी टी टाइम स्नॅक दाखवणार आहे, ज्याला म्हणतात बिस्कुट आंबाडे. तर चला पाहूया कसे केले जातात. बिस्कुट आंबाडे करण्यासाठी मेन इन्ग्रेडियंट्स लागणार म्हणजे आपल्याला उडदाची डाळ. ही उडदाची डाळ मी 8 तास भिजवली होती आणि आता ती मी स्वच्छ धुवून ड्रेन करून घेतली आहे आणि त्याला आपल्याला बारीक वाटायचं आहे. 2 कप उडदाची डाळ. ह्याच्यात वाटताना पाणी अतिशय कमी घालायला पाहिजे, कारण हे बॅटर पातळ नाही करायचं आहे. आपलं हे बॅटर रेडी झालं आहे. त्याची कन्सिस्टन्सी अशी ड्रॉपिंग कन्सिस्टन्सीची असायला हवी. ह्याच्यात खूप सारे मसाले जाणार आहेत, पण त्याच्या अगोदर मी ते फेटून घेणार आहे. फेटण्याचं रिझन असं आहे की ते बॅटर फेटल्यामुळे ते बिस्कुट आंबाडे फ्राय केल्यानंतर खूप लाईट होते. तर आपण त्यांना फेटूया. बॅटर छान फेटून झालेलं आहे. त्यात जातील आता मसाले. बारीक चिरलेली मिरची 2 घेतलेत, 1 इंच आलं बारीक कापलेलं, 8 ते 10 मिऱ्या रफली कुटलेल्या, 1 चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता कापलेला, अर्धा चमचा हिंग, चवीपुरतं मीठ. हे बॅटर आपण छान मिक्स करून घेऊया. बॅटर मस्त मिक्स झालेलं आहे मसाले घातल्यानंतर. आणि मी तेल तापत ठेवलेलं होतं बिस्कुट आंबाडे फ्राय करण्यासाठी. तेल मस्त गरम झालं आहे. हे बिस्कुट आंबाडे आपल्याला मंद आचेवर मस्त गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत इथे बिस्कुट आंबाडे फ्राय होत आहेत, आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी एक लसणीची चटणी तयार करून घेऊया. चटणीसाठी आपण घेतलं आहे 1 वाटी खोबरं, 8-10 लसणीच्या पाकळ्या, 4 सुक्या मिरच्या, थोडीशी चिंच, चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी आणि ती मस्त वाटून घेऊया. आपली चटणी रेडी झालेली आहे. बिस्कुट आंबाडे छान क्रिस्पी फ्राय झालेत. आपण आता त्यांना काढून घेऊया. खमंग बिस्कुट आंबाडे रेडी आहे आणि त्यासोबत आपण केली आहे मस्त लसणीची चटणी. मस्त झाली आहे चटणी, लसणदार एकदम. असेच छान छान रेसिपीजसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.